नमस्कार. आज आपण पुन्हा काही साधी कन्नडामधली वाक्य पाहूया. यामध्ये ग्रामरबद्दल जास्त बोलणार नाही आहे मी. जास्त भर संवादावरती आहे. ठीक आहे. तर पहिलं वाक्य आहे, अदू नन्ना तप्पल्ला, ती माझी चूक नाही. जर तुम्हाला कोणी विचारलं की ही चूक कोणाची, तर अशा प्रकारे तुम्ही उत्तर देऊ शकता की ती माझी चूक नाही. चूक झालेली आहे परंतु ती माझी नाही. ठीक आहे. तर तुमचा बॉस किंवा तुम्ही किंवा आणखीन कोणी असं बोलू शकतं, यारन्नू निंदिसबेकू, म्हणजे कुणाला दोष दिला पाहिजे, कुणाचा दोष आहे, या प्रकारचं हे वाक्य आहे. स्क्रीनवरती जे दिसते त्याचं एक्झॅक्ट मीनिंग आहे, कुणाला दोष दिला पाहिजे. अवना मातिगे गमना कोडबेडा, म्हणजे त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. देऊ नकोसाठी कोडबेडा, गमना म्हणजे लक्ष, मातू म्हणजे बोलणे, आणि बोलण्याकडेसाठी मातिगे असं आलेलं आहे. बऱ्याचदा लोक टीका करतात, तेव्हा अशा प्रकारे तुम्ही सजेस्ट करू शकता. आता पुढचं वाक्य आहे, होलिके माडबेडी. साधं सिंपल वाक्य आहे. तुलना करू नको त्याच्यासाठी. तुलना म्हणजे होलिके, माडबेडी म्हणजे करू नको. आता पुढचं अजून एक कॉमन वाक्य आहे, ननगे तोंदरे कोडबेडा, म्हणजे मला त्रास देऊ नकोस. तोंदरे म्हणजे त्रास, कोडबेडा म्हणजे देऊ नकोस. ननगे म्हणजे मला. आता हे नेहमी कामाला येईल अशा प्रकारचं वाक्य आहे, निनगे स्वल्प तोंदरे कोडಬಹುದೇ, म्हणजे तुला थोडा त्रास देऊ का. आपण एखाद्याकडून जेव्हा मदत मागायला जातो तेव्हा अशा प्रकारचं वाक्य आहे की तुला थोडा त्रास देऊ का. जर तुम्हाला आदराने म्हणायचं असेल तर तुम्ही निमगे म्हणू शकता. जर अनोळखी व्यक्ती असेल आणि तुम्हाला असं वाटतं की त्याला थोडा रिस्पेक्टनी विचारावं, तर तेव्हा हे वाक्य म्हणू शकता. तुम्ही कोणाला तरी काम देताय तर त्याला विचारू शकता हे वाक्य. हे पुढचं वाक्य, ಎಷ್ಟು ದಿವಸದಲ್ಲಿ ಮಾಡಬಹುದು, किती दिवसामध्ये करू शकशील. तर यामध्ये एक लक्षात घ्या, एष्टू हे लिहिताना कशा प्रकारे लिहितात, ए लिहिलेलं असतं, पण त्याचा उच्चार करताना जे कॉमन आहे संवादामध्ये ते यष्टू म्हणून करतात. तर लिहिताना य लिहायचं नाही आहे, आपण लिहिताना ए सारखंच लिहायचं आहे आणि उच्चार मात्र य सारखा करायचा. ಎಷ್ಟು ದಿವಸದಲ್ಲಿ ಮಾಡಬಹುದು. तर उत्तर देणारा असं म्हणू शकतो की 15 ದಿವಸದೊಳಗೆ ಮಾಡಿ ಕೊಡುತ್ತೇನೆ. आता यामध्ये एक सटल डिफरन्स आहे ग्रामरचा, की सहसा हे काय असतं की मी बनवून देईन म्हणजे भविष्यकाळ, तर तिथे कोडू वेन्यू येतं. पण तुम्ही रेग्युलरली बोलण्यामध्ये कशा प्रकारे वापरता की 15 दिवसात बनवतो. बनवतो म्हणजे प्रेझेंट टेन्स सारखं झालं, आणि म्हणून मी इथे कोडुत्तेने असं दिलेलं आहे. जर एक्झॅक्टली तुम्हाला ग्रामर प्रमाणेच बोलायचं असेल तर कोडू वेणू
असं तो म्हणेल, जो कोणी असेल तो. परंतु इथे मी बनवतो, कारण तो रेग्युलरली तुमच्याकडून ऑर्डर घेतोय किंवा तुमच्याकडून काम घेतो, तेव्हा तो म्हणतो की सहसा 15 दिवसात बनवतो. अशा प्रकारचं वाक्य आहे, म्हणून मी इथे कोडुत्तेने लिहिलेलं आहे. आता पुढचं हे जे वाक्य आहे ते म्हणजे प्रति बारी नीनू अदे रीती हेळुत्तीरी. म्हणजे तुम्हाला त्याच्याबद्दल थोडीशी कंप्लेंट आहे की प्रत्येक वेळेला तू अशाच प्रकारे बोलतोस. आता यामध्ये पहा, अदे अदे हे थोडंसं आपल्याला दीर्घ म्हणायचं आहे, म्हणजे असंच या अर्थाने. बाकी सगळं जे आहे ते मराठी सारखंच आहे. प्रति, बारी, बारी म्हणजे हिंदी मधलं तुम्हाला माहिती आहे, हर बार, त्या प्रकारचं ते इथे आलेलं आहे. हेळुत्तिरी म्हणजे बोलतोस. आता हे शेवटचं वाक्य आहे, नानु हेळिदन्नु मरेयबेडा. म्हणजे मी सांगितलेलं विसरू नकोस. तर अशा प्रकारे आपण ही 10 वाक्य आज शिकलोय. तर तुम्हाला आवडली असतील तर लाईक करा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये लिहा. आपली काळजी घ्या. धन्यवाद.